नमस्कार सुप्रभात मित्रांनो. तर मी आहे आता माझ्या परसवामध्ये उभा आहे आणि वाऱ्याचा तुम्ही वेग बघू शकता, झाडं कशी हलतात जोरजोरामध्ये. तर आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून खूप जोरात वारा सुटला आहे, सगळं काही उडवत नेलं आहे. या ठिकाणी आपलं पेरूचं झाड आहे, त्याच्या खालती आपण असे पाहण्यासाठी डब्बा ठेवलेला आहे. पक्षी येत असतात, बसत असतात त्याच्यावरती. प्रत्येक झाडाला नावं दिली होती वेगवेगळी, सगळ्या काही मित्रमैत्रिणींची पण नावं दिली होती, काही आर्टिस्ट लोकांची पण नावं दिली होती. पण काही झाडं तुटली गेली, ती सगळी मागच्या वेळी जळली. ती पण हे राहिलं आहे, ते आपले एक आर्टिस्ट आहेत त्यांच्यासाठी म्हणून आणली होती मागे, त्यांच्या नावाने ती राहिलेली आहेत. आणि काय आता एक काजू फक्त नव्याने लावलेला तो राहिलेला आहे, आणि हे एक जुन्यामधलं कलमाचं झाड ते राहिलं. बाकीचं सगळं मागच्या वेळी वणवा लागला तेव्हा सगळं जळून खाक झालं इकडे. मित्रांनो, मी निघालो आहे आता मांडावरती. सकाळी तुम्ही बघितलं केवढा जोरात वारा होता, आता सगळं शांत आहे आणि ऊन पण, सूर्य पण तळपला आहे बऱ्यापैकी. तर आता आपण मांडावरती पोचूया. आपली इथे वाडीची होळी होती, तिथे पण जायला उशीरच झाला कारण घरातली कामं आवरत नाहीत त्याच्यामुळे. तर आता आपण सरळ मांडावरती भेटूया. होळी दिसते समोर आपली उभी. पोचलोय मांडावरती, पण अजूनही खांब उभारत आहेत, म्हणजे अजून पूजा झालेली नाही आहे. मला वाटतं की आवरले की काय, इकडे पण उशीर झाला, पण अजून सुरू आहे काम. किती आहे तो? 9 ना? गावात एवढं पूजा करू मोबाईल मध्ये त्यांच्या आत्ताच. आता जो नारळ काढला तो या ठिकाणी पडला.
मांडव घालायचं काम सुरू आहे, ते तुम्ही पाहू शकता. तसंच देवाला तिथे माती लिपायचं काम सुरू आहे, तेही तुम्ही आता मगाशी बघितलं. आणि आता पुढे आता काम ते पूर्ण होत आलंय. त्याच्यानंतर देव उजवला जातो, म्हणजे देवाची स्थापना केली जाते एक प्रकारे, आणि त्याच्यानंतर मग पूजा होईल. आता हे जे सगळे टाळे तोडलेले आहेत ते सगळे ह्याच्यावरती टाकले जातील आणि मग मांडव व्यवस्थित दिसेल. ठिकाणी देव मी तर पहिल्यांदाच बघतोय. कधी आलोच नव्हतं ना मी ह्या साईडला, म्हणजे आलो इकडनं असं गेलोय पण इकडे कधी असं माहिती नाही की इथे देव आहे. एवढे वर्ष येतो मी पण ह्या टाइमला कधी असं आलो नाही ना.
काटा अडकला हाताला. त्या मूर्त्या आपण सरळ नाही करू शकत का? अच्छा, नाही म्हणजे त्याचं काही रिझन आहे का तशा आहे तसेच ठेवलेत त्याचं म्हणून विचारलं. दाखवत आहेत या ठिकाणी. वारा बघा, प्रचंड वारा आहे, जबरदस्त वारा आहे. तेच ना. पानं धर रे, ही पानं धर. जुगाड करायला लागले तेव्हा आता कुठे नैवेद्य दाखवून झालंय.
अशा पद्धतीने आपला इथे होळीचा हा उत्सव सुरू झालेला आहे. देवाची पूजा झालेली आहे, नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता सर्वजण घरी जातील आणि उद्या पालखी मांडावरती आहे. अशा पद्धतीने आता पूर्ण मांडव घातला जाईल ह्या ठिकाणापर्यंत आणि सगळे हळूहळू आता निघालेत घरी. दुपार झाली आहे, त्यानंतर उद्या भेटू. आता मी वरून आलो आहे गाव होळीच्या इकडनं आणि ही आपल्या वाडीची होळी, पिंपळवाडी. तर आता घरी जात आहे. आता उद्याला काय होईल की पालखी मंदिरातून निघाल्यावरती पहिले मांडावरती येईल. मांडावरती आल्यावरती ती रामेश्वराला भेटेल, मग पुढे भराडी मातेला भेटेल, मग तिकडनं आली की ती बनकरीण मातेला भेटते आणि गोपाळकृष्ण मंदिरात भेटते आणि मग पुन्हा मांडावरती येईल. आणि त्याच्यानंतर पुढच्या दिवसापासून सर्व वाडी फिरायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने हा आपला शिमगोत्सव सुरू आहे. आपल्याकडे कसं आहे, प्रथा आहे की गाव होळी उभी राहिली की आपण आपल्या घरची होळी जी असते ती पुजायची असते. म्हणजे बऱ्याचदा आपली घरची होळीसुद्धा आधी पुजली तरी चालते. तर आपल्याकडे इथे समोर होळी पुजली जाणार आहे. आपली गाव होळी कालच उभी राहिली होती, तर काल संध्याकाळी जरी होळी पुजली असती आपल्या घरची तरी चालली असती. पण गाव होळी आज उभी राहिलीच आहे आणि पूजन पण झालेलं आहे. तर आता इकडे एक आंब्याची फांदी लावली जाईल ठांगळी काढून आणि मग तिची पूजा केली जाते. तर हे अशा पद्धतीने होळी उभी केली जाते. घरची होळी असते ती अशा पद्धतीने उभी केली जाते. तिचे आज एक तर एवढी हवा आहे ती विचारू नका. त्यामुळे दिवा राहत नाही आहे, फांदी ती उभी राहत नाही आहे होळी आपली घरची. आणि अगरबत्ती वगैरे लावतील बाप्पा. आता नैवेद्य दाखवला जाईल इथे आणि मग आपली ही होळी पूजन होईल इथे. होळी पूजन झाले आणि तेवढ्यात आपला भाऊ पण आलाय आणि जितू काका पण आलेत. काय म्हणतो नानू? मजेत ना? या कुठून आले? राजापूर? नाही, इथे नारळ वगैरे पण देऊन झालाय. मी घरा गेलो होतो पाचला, त्याच्यामुळे वेळ नाही मिळाला. तर नारळ दिलाय. अशा पद्धतीने प्रसाद ठेवला जातो आणि नंतर संध्याकाळी हा पाट वगैरे उचलला जातो इकडनं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.